हॅलो स्टुडंट्स, पाटील मागच्या व्हिडिओमध्ये आपण मोमेंट ऑफ इनर्शिया रिंग आणि डिस्क साठी कसा काढायचा, शिवाय रोटेटिंग बॉडीची कायनेटिक एनर्जी आपण काढलेली आहे. नाउ इन दिस व्हिडिओ वी आर गोइंग टू लर्न व्हेरी इम्पॉर्टंट थेरम, parallel axis theorem and perpendicular axis theorem. Okay, before I proceed to that theorem, first we see radius of gyration. See here, radius of gyration it is denoted by letter K. आपण बघूया ते K लेटर काय. Actually radius of gyration is the distance between axis of rotation and point at which whole mass of the body supposed to be concentrated to possesses same as that of the body. सुरुवातीचा मोमेंट ऑफ इनर्शिया आणि त्या बॉडीचं सगळ्याच्या सगळं मास एका पॉइंट वरती कॉन्सन्ट्रेट झाल्यानंतर, म्हणजे त्याला आपण सेंटर ऑफ मास पॉइंट म्हणतो, त्याचा जर मोमेंट ऑफ इनर्शिया काढला तर दोन्ही मोमेंट ऑफ इनर्शिया समान असतील. म्हणजे फॉर एक्झाम्पल बघा, इकडं सपोज दिस इज अ रिंग, एक रिंग आहे. या रिंगचा या ऍक्सिस भोवती मोमेंट ऑफ इनर्शिया सेंटर मधून जाणाऱ्या म्हणून हवं तर आपण सेंटर मधून जाणाऱ्या ऍक्सिसचा मोमेंट ऑफ इनर्शिया या रिंगचा आय एवढा आहे. आणि आता ह्या रिंगचं मास कॅपिटल एम एवढा आहे. या रिंगचं मास कॅपिटल एम एवढा आहे. आता या रिंगचं सगळं मास म्हणजे तेवढंच सगळं मास एका पॉइंट मध्ये कॉन्सन्ट्रेट झालं, सपोज टू बी कॉन्सन्ट्रेट ऑन अ सिंगल पॉइंट. देन मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ दिस सिंगल पॉइंट, या पॉइंटचं मास कॅपिटल एम एवढंच आहे जेवढं मगाशी होतं रिंगचं, पण या पॉइंटचा मोमेंट ऑफ इनर्शिया अबाउट दिस ऍक्सिस सेम यायला पाहिजे. म्हणजे बघा, आता हा पॉइंट मास असा ज्या वेळेला रोटेट होईल या ऍक्सिस भोवती, त्यावेळेला त्याचा मोमेंट ऑफ इनर्शिया सुद्धा काय यायला पाहिजे, आय यायला पाहिजे. म्हणजे हा मोमेंट ऑफ इनर्शिया आणि हा मोमेंट ऑफ इनर्शिया सेम आहे. त्यावेळेला हे जे डिस्टन्स आहे त्याला आपण काय म्हणतो, रेडियस ऑफ गायरेशन. म्हणजे डिस्टन्स बिटवीन ऍक्सिस ऑफ रोटेशन अँड पॉइंट वेअर होल मास ऑफ द बॉडी supposed to be concentrated to possesses same mi as that of body. आणि म्हणून त्याला काय म्हणतो आम्ही, रेडियस ऑफ गायरेशन. आणि therefore रेडियस ऑफ गायरेशन आय इज इक्वल टू एम के स्क्वेअर. मोमेंट ऑफ इनर्शियाचं इक्वेशन. मग आपण ह्याच्यावरून के काढू शकतो. के स्क्वेअर इज इक्वल टू आय डिवायडेड बाय एम, आणि दॅट इज इक्वल टू, किंवा आपण के लिहूया, के इज इक्वल टू अंडर रूट मध्ये आय डिवायडेड बाय एम. दिस इज द इक्वेशन ऑफ रेडियस ऑफ गायरेशन. हे इक्वेशन इम्पॉर्टंट आहे. इक्वेशन आपण रेडियस ऑफ गायरेशन ऑफ डिफरंट बॉडीचं रेडियस ऑफ गायरेशन काढायला आपण या इक्वेशनचा वापर करू शकतो. ठीक आहे. नाव दिस रेडियस ऑफ गायरेशन इंडिकेट्स हाऊ द मास इज डिस्ट्रीब्युटेड अराउंड द ऍक्सिस ऑफ रोटेशन. ऍक्च्युअली रेडियस ऑफ गायरेशन आपल्याला काय सांगतं, तर बॉडीचं मास ऍक्सिस भोवती कसं डिस्ट्रीब्यूट झालंय ते आपल्याला काय सांगते, इंडिकेट करतं रेडियस ऑफ गायरेशन. म्हणजे फॉर एक्झाम्पल सपोज बघा, समजा एक बॉडी आहे. सपोज दिस इज अ बॉडी, दिस, देन मास, सम मास इज हिअर, सम मास इज हिअर. मास बॉडीचा असं डिस्ट्रीब्यूट झालेला आहे इकडं तिकडं. मोमेंट ऑफ इनर्शिया काहीतरी, बरोबर आहे. आणि मग समजा हा ऍक्सिस इथून गेलेला असेल, असा गेलेला असेल, तर मास सगळ्याच्या सगळं एकाच बाजूला डिस्ट्रीब्यूट झालंय, बरोबर आहे. म्हणजे रेडियस ऑफ गायरेशन इंडिकेट हाऊ द मास ऑफ द बॉडी डिस्ट्रीब्युटेड अराउंड दॅट ऍक्सिस ऑफ रोटेशन. मग आता बघा, त्याच्यामध्ये दोन केसेस येतील. मास डिस्ट्रीब्युशन आम्हाला के, मास डिस्ट्रीब्युशन आपल्याला काय सांगते, रेडियस ऑफ गायरेशन सांगतं. मग बघा, पहिलं केस 1 बघतो मी. Suppose mass is closely distributed around the axis of rotation. Mass closely distributed आहे, म्हणजे हा ऍक्सिस, हा इथून मास जवळ आहे, इथून मास जवळ आहे ऍक्सिस पासून. देन समजा के पॉइंट इकडे आला कुठंतरी, सगळ्याच्या सगळं मास इथं कॉन्सन्ट्रेट झालं, तर हा के मिनिमम असणार आणि मोमेंट ऑफ इनर्शिया सुद्धा मिनिमम असणार. म्हणजे मास क्लोजली डिस्ट्रीब्युट झालेला असेल, मास
क्लोजली डिस्ट्रीब्यूट झालेला असेल अराउंड द ऍक्सिस ऑफ रोटेशन, then moment of inertia and k is minimum. This is important thing. Okay, mass closely distribute झालेला असेल ऍक्सिस भोवती तर मोमेंट ऑफ इनर्शिया अँड रेडियस ऑफ गायरेशन काय असतात, मिनिमम असतात. आणि दुसरी केस मास अवे डिस्ट्रीब्यूट झालेला असेल, म्हणजे आता बघा हा ऍक्सिस जो आहे तो ऍक्सिस समजा इथून गेला तर मास कुठं आहे, ऍक्सिस पासून लांबच्या डिस्टन्सला आहे, अवेला आहे. मास अवे डिस्ट्रीब्यूट झालेला असेल फ्रॉम ऍक्सिस ऑफ रोटेशन, देन मोमेंट ऑफ इनर्शिया mi and k इज मॅक्झिमम असणार. हे इम्पॉर्टंट आहे, हे बेसिक लक्षात ठेवा. मोमेंट ऑफ इनर्शिया आणि रेडियस ऑफ गायरेशन मॅक्झिमम असेल आणि मिनिमम कधी असेल. ओके, आणि मग रेडियस ऑफ गायरेशनचे एसआय युनिट येईल मीटर, कारण ते डिस्टन्स आहे. एसआय युनिट मीटर. Radius of gyration is the distance between axis of rotation and point where whole mass of the body supposed to be concentrated to possess the same mi as that of a body. Okay. Now, this is radius of gyration. मग आता radius of gyration हे इक्वेशन आहे. या इक्वेशन वरून आपण डिफरंट शेप रिजिड बॉडीचे असतील त्याच्यासाठी आपण काय करू शकतो, रेडियस ऑफ गायरेशन कॅल्क्युलेट करू शकतो. जर आपल्याला आय माहित असेल तर आपण रेडियस ऑफ गायरेशन करू शकतो. आय म्हणजे मोमेंट ऑफ इनर्शिया. ओके, Now we proceed to the very important theorem. Number 1. There are two theorems. One is the parallel axis theorem and second is the perpendicular axis theorem. First we will see parallel axis theorem. Parallel axis theorem. दोन थेरम आपल्याला बघायचे आहेत. त्याच्यातला पहिला आहे पॅरलल ऍक्सिस थेरम. पॅरलल ऍक्सिस थेरमचं प्रूफ आपण बघूया आणि त्यानंतर आपण स्टेटमेंट डिफाईन करूया. म्हणजे आपण स्टेटमेंट पहिला बघितलं आणि प्रूफ केलं तरीही चालतं. तर पॅरलल ऍक्सिस थेरम ज्या वेळेला आपण अप्लाय करतो त्यावेळेला आपल्याला काही कंडिशन्स माहित असल्या पाहिजे, म्हणजे आपल्याला इझिली ते सॉल्व्ह होतं. बघा, आपण या पद्धतीने गेलं की आपल्याला ते थेरम सुद्धा लगेच प्रूव्ह करता येईल. बघा, मी पहिल्यांदा कंडिशन सांगतो. कंडिशन पॅरलल ऍक्सिस थेरमसाठी पहिली कंडिशन आहे की पॅरलल याचा अर्थ दोन ऍक्सिस पॅरलल असायला पाहिजेत. टू ऍक्सिस मस्ट बी पॅरलल. टू ऍक्सिस मस्ट पॅरलल इच अदर. दोन ऍक्सिस कसे असायला पाहिजेत, एकमेकाला पॅरलल असायला पाहिजेत. दुसरी कंडिशन आहे वन ऍक्सिस मस्ट पास थ्रू द सेंटर ऑफ मास. दुसरी कंडिशन फार महत्वाची आहे. वन ऍक्सिस must pass through center of mass of a body. जी काय रिजिड बॉडी आहे त्या रिजिड बॉडीच्या सेंटर ऑफ मास मधूनच एक ऍक्सिस गेलेला असला पाहिजे. कुठलाही एक ऍक्सिस सेंटर ऑफ मास मधूनच गेलेला असला पाहिजे. आणि नंबर 3, दिस थेरम इज अप्लाय टू एनी शेप ऑफ रिजिड बॉडी. Any shape of rigid body. Rigid body of any shape. आपण ते कशाला वापरू शकतो, रिजिड बॉडी ऑफ एनी शेप. कुठल्याही प्रकारच्या शेपला आपण वापरू शकतो. हे फार महत्वाचं आहे. टू ऍक्सिस पॅरलल असायला पाहिजे आणि वन ऍक्सिस मस्ट पास थ्रू द सेंटर ऑफ मास ऑफ द बॉडी. ठीक आहे, त्या कंडिशन्स लक्षात ठेवा. आता या कंडिशन नुसारच आपण काय करूया, पॅरलल ऍक्सिस थेरम प्रूव्ह करूया. प्रूव्ह झाल्यानंतरच आपण स्टेटमेंट बघूया. Parallel axis theorem. बघा, प्रूफ. आता मी जसं कंडिशन सांगितलं तसं कन्सिडर अ रिजिड बॉडी ऑफ एनी शेप ऑफ मास m. एक रिजिड बॉडी कन्सिडर केली की ज्याचं मास कॅपिटल M एवढा आहे. दिस रिजिड बॉडी इज रोटेटिंग अबाउट दिस ऍक्सिस. दोन ऍक्सिस पॅरलल पाहिजे. हा अबाउट एनी ऍक्सिस आहे. पॉईंट मी म्हणतो ओ या पॉईंट मधून हा ऍक्सिस गेलाय. त्या ऍक्सिसला मी नाव देतो एम ओ आणि हा पी. ओके, ऍक्सिस एम ओ पी. आता दुसरा जो ऍक्सिस आहे तो पॅरलल आहे. तो पॅरलल ऍक्सिस कुठून जायला पाहिजे, तो पॅरलल पण पाहिजे आणि सेंटर ऑफ मास मधून सुद्धा जायला पाहिजे. समजा मी म्हटलं या बॉडीचं सेंटर ऑफ मास पॉईंट तिथं आहे, तर या सेंटर ऑफ मास मधून जाणारा ऍक्सिस दिस. ओके, दिस.
म्हणजे एक ऍक्सिस सेंटर ऑफ मास मधून जायला पाहिजे आणि म्हणून या पॉइंटला मी म्हणतो सी. ह्या दोन ऍक्सिसला सेपरेट करणारा डिस्टन्स म्हणायचं एच. परपॅन्डिक्युलर डिस्टन्स बिटवीन टू पॅरलल ऍक्सिस. दोन पॅरलल ऍक्सिस मधलं परपॅन्डिक्युलर डिस्टन्स. ओके. मग याला सुद्धा आपण नाव देऊया ए सी आणि बी. म्हणजे हा ऍक्सिस आहे ए सी बी. एम हे मास ऑफ द बॉडी. मास. ओके. आता बघा दोन ऍक्सिस तर पॅरलल आहेत. एक ऍक्सिस सेंटर ऑफ मास मधून गेलाय आणि मग आता हे जे आहे ते आपल्याला प्रूव्ह करायचं आहे. मी कन्सिडर करतो लेट dm is a small mass element. Let dm small mass element at point आपण कन्सिडर केलं. मी म्हणतो ऍट अ पॉइंट इथं डी. डी हा पॉइंट आहे आणि या पॉइंटला डीएम एवढं मास आहे. ओके. ऍट अ पॉइंट डी. आता हा पॉइंट आहे डीएम एवढा स्मॉल एलिमेंट. या स्मॉल एलिमेंटचा मोमेंट ऑफ इनर्शिया अबाउट दिस ऍक्सिस. अबाउट दिस ऍक्सिस आपण काढतो आणि मग स्मॉल एलिमेंट म्हणजे होल रिजिड बॉडी येईल आणि आपण त्याचं इंटिग्रेशन घेतलं की आम्हाला मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ होल रिजिड बॉडी अबाउट दिस ऍक्सिस आणि अबाउट दिस ऍक्सिस मिळेल. हे आपल्याला माहित आहे. मोमेंट ऑफ इनर्शिया आपण कसा काढतो ते आपल्याला माहिती आहे. ठीक आहे. म्हणजे हा पॉइंट कुठला आहे? डी पॉइंट आहे. डीएम इज अ स्मॉल एलिमेंट ऍट पॉइंट डी. डी एलिमेंट जोडायला पाहिजे. परपॅन्डिक्युलर डिस्टन्स असतं. आपण हे जोडून घेऊया. हा पॉइंट जोडला आणि या ऍक्सिस पासून हा पॉइंट जोडला. आता काय करायचं तर जॉमेट्रिकल कन्स्ट्रक्शन करायचं. ड्रॉ परपॅन्डिक्युलर किंवा अगोदर प्रोड्यूस ओसी प्रोड्यूस करूया म्हणजे इन्क्रीज करूया. काय केलं? ओसी प्रोड्युस्ड किंवा त्याला काय आपण म्हणतो इन्क्रीज केली अँड ड्रॉ परपॅन्डिक्युलर डीएन. हा डीएन परपॅन्डिक्युलर टाकतो. बघा ड्रॉ परपॅन्डिक्युलर डीएन ऑन ओसी प्रोड्युस्ड. आपण काय केलंय? ओसी इन्क्रीज केलं आणि त्याच्यावरती डीएन हा परपॅन्डिक्युलर टाकलाय. ओके. म्हणजे इथं बरोबर परपॅन्डिक्युलर आहे 90 डिग्री. हे एकदा समजलं की आपण हा थेरम इझिली प्रूव्ह करू शकतो. आता मग बघा या डीएम मास एलिमेंट आहे. इथं मोमेंट ऑफ इनर्शिया किंवा ह्या सगळ्या रिजिड बॉडीचा मोमेंट ऑफ इनर्शिया आपण इंटिग्रेशन घेऊन डायरेक्ट करूया. म्हणजे बघा मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ होल रिजिड बॉडी अबाउट ऍक्सिस ए सी बी. बघा एम आय ऑफ रिजिड बॉडी होल रिजिड बॉडी अबाउट ऍक्सिस ए सी बी. त्याला आपण म्हणूया मोमेंट ऑफ इनर्शिया सी या पॉइंटचा आहे. आयसी सेंटर मधून जाणारा ऍक्सिस आहे म्हणून तो काय आहे? आयसी. मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ रिजिड बॉडी अबाउट ऍक्सिस एसीबी आयसी इज इक्वल टू. आता मोमेंट ऑफ इनर्शिया काय येणार? मास एलिमेंट डीएम आणि परपॅन्डिक्युलर डिस्टन्स फ्रॉम द ऍक्सिस ऑफ रोटेशन. ऍक्सिस ऑफ रोटेशनचं परपॅन्डिक्युलर डिस्टन्स काय आहे? सीडी आणि मास एलिमेंट काय आहे? डीएम आहे. पण होल रिजिड बॉडी घेतलोय म्हणून काय इंटिग्रेशन येईल. बघा इंटिग्रेशन ऑफ सीडी स्क्वेअर डी. इंटिग्रेशन ऑफ सीडी स्क्वेअर डीएम. ओके. हे समजलं. मोमेंट ऑफ इनर्शिया अबाउट दिस ऍक्सिस कसा काढला? हे परपॅन्डिक्युलर डिस्टन्स आहे आणि मास एलिमेंट डीएम आहे. पण होल रिजिड बॉडीचा घेतोय म्हणून आपण काय घेतलं? इंटिग्रेशन घेतलं सीडी स्क्वेअर डीएम. ओके. हे इक्वेशन आम्हाला पुढे लागणार आहे. आता तसाच मोमेंट ऑफ इनर्शिया अबाउट दिस ऍक्सिस करूया. ओ या पॉइंट मधून गेलेला एम आय ऑफ रिजिड बॉडी. मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ रिजिड बॉडी अबाउट ऍक्सिस. ऍक्सिस कुठला आता? एमओपी. ऍक्सिस एमओपी आणि त्याला म्हणूया आपण आयओ. रोटेशन दिलेलं आहे ओ पॉइंट. आयओ इज इक्वल टू इथं सुद्धा तसंच येईल इंटिग्रेशन काय आहे ना? स्मॉल एलिमेंट आहे. त्याचं परपॅन्डिक्युलर डिस्टन्स ऍक्सिस पासून कुठला आहे? ओडी. म्हणजे काय येणार आहे? ओ डी स्क्वेअर डीएम. ओके. हे लक्षात आलं. दिस इज आयओ इज इक्वल टू इंटिग्रेशन ऑफ ओडी स्क्वेअर डीएम. आणि मग आता फिगर मध्ये बघा काय ओडी स्क्वेअर म्हणजे काय असेल? हा तर एक राईट अँगल आहे. फिगर मधल्या सगळ्या प्रॉपर्टीज आपण इथं काय वापरूया आणि हे फक्त सिंपल करत जाऊया. ठीक आहे. बघा मला हे लागणार आहे. हे फक्त लिहून घेतो. आयसी काढलाय आपण. आयसी इंटिग्रेशन ऑफ सीडी स्क्वेअर डीएम.
CD स्क्वेअर DM. ओके, ते आपल्याला लागतं. आणि आता हे आपण सॉल्व्ह करत जाऊया. आपण काढलेलं आहे ते IO is equal to integration of OD square DM. इंटिग्रेशन ऑफ OD स्क्वेअर DM. ओके, बघा आता फिगर मध्ये OD स्क्वेअर म्हणजे काय, राईट अँगल ट्रायंगल कुठला आहे बघा, OND. हा काय राईट अँगल ट्रायंगल आहे, OND. मग आता OD स्क्वेअर आहे. OD स्क्वेअर म्हणजे काय येईल, ON स्क्वेअर आणि ND स्क्वेअर किंवा DN स्क्वेअर. ठीक आहे, ते ठेवूया आपण. IO इज इक्वल टू इंटिग्रेशन ब्रॅकेट मध्ये लिहूया. OD स्क्वेअर काय असणार आहे, ON स्क्वेअर ND स्क्वेअर. ON स्क्वेअर प्लस ND स्क्वेअर. ND स्क्वेअर. ओके, आणि राहिलं काय आपलं DM, मास एलिमेंट DM ब्रॅकेट टाकू. ओके, आता बघा IO इज इक्वल टू इंटिग्रेशन ऑफ ON स्क्वेअर. ON स्क्वेअर म्हणजे काय, OC प्लस CN. तसं ठेवूया आम्ही, OC प्लस CN त्याचा स्क्वेअर. बघा, OC प्लस CN त्याचा स्क्वेअर प्लस ND स्क्वेअर बाहेर DM. ओके, किंवा ते आपण इथं DM ठेवलं तर हा ब्रॅकेट टाकूया, इथं DM ठेवूया. ओके, बघा आता IO इज इक्वल टू, हे सिंपल करत जाणार, इंटिग्रेशन ब्रॅकेटच्या बाहेर OC स्क्वेअर प्लस CN स्क्वेअर आहे. OC सॉरी ब्रॅकेट स्क्वेअर आहे, A प्लस B ब्रॅकेटचा स्क्वेअर आहे. A प्लस B ब्रॅकेटचा स्क्वेअर म्हणजे काय, हे सिंपल करूया, OC स्क्वेअर प्लस 2OC इंटू CN प्लस CN स्क्वेअर. हे कम्प्लीट झालं. ओके, प्लस आता हे असू दे CN स्क्वेअर प्लस आपला आहे ND स्क्वेअर. ND स्क्वेअर आणि DM. ओके, इथं हा ब्रॅकेट टाकूया. ओके, आता बघा OC स्क्वेअर प्लस 2OC. OC स्क्वेअर म्हणजे फिगर मध्ये काय, H. हे आपण ठेवूया. IO इज इक्वल टू इंटिग्रेशन OC स्क्वेअर म्हणजे HS स्क्वेअर प्लस 2 OC म्हणजे पुन्हा H, OC H इंटू CN प्लस CN स्क्वेअर प्लस ND स्क्वेअर. एवढंच काय बघा, CN स्क्वेअर प्लस ND स्क्वेअर म्हणजे हा सुद्धा राईट अँगल ट्रायंगल आहे. CND हा राईट अँगल ट्रायंगल आहे. CN स्क्वेअर प्लस ND स्क्वेअर म्हणजे काय, CD स्क्वेअर येईल. बरोबर आहे, CD स्क्वेअर प्लस CD स्क्वेअर ब्रॅकेटच्या बाहेर DM. ओके, ओके, आता काय करूया, ह्या DM ना आत सगळ्या टर्मला मल्टिप्लाय करूया आणि इंटिग्रेशन सुद्धा सगळ्या टर्मला अप्लाय करूया. ऍट अ टाइम करतो मी ते दोन्ही. IO इज इक्वल टू इंटिग्रेशन ऑफ HS स्क्वेअर DM. बरोबर, प्लस इंटिग्रेशन ऑफ ट्वाइस H इंटू CN इंटू DM प्लस इंटिग्रेशन ऑफ CD स्क्वेअर DM. काय केलो, इंटिग्रेशन सगळ्या टर्मला अप्लाय केलो आणि DM आतमध्ये सगळ्या टर्मला मल्टिप्लाय केलं. मग आता बघा हे सिंपल करूया. IO इज इक्वल टू इंटिग्रेशनच्या बाहेर आहे, कॉन्स्टंट आहे, ते डिस्टन्स आहे, HS स्क्वेअर इंटिग्रेशन ऑफ DM प्लस हे आपण टॉईस बाहेर आणू शकतो, इंटिग्रेशन ऑफ CN विथ रिस्पेक्ट टू द DM प्लस इंटिग्रेशन ऑफ CD स्क्वेअर DM. तसंच ठेवूया किंवा इथंच पुट करूया इंटिग्रेशन ऑफ CD स्क्वेअर DM. सुरुवातीला मी बघितलंय मोमेंट ऑफ इनर्शिया अबाउट ऍक्सिस पासिंग थ्रू सेंटर ऑफ मास IC. डायरेक्ट मी इथं लिहितो IC. ओके, हे आपल्याला एक इक्वेशन मिळालं. बरोबर, आता बघा इंटिग्रेशन ऑफ DM काय, कॅपिटल M DM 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 स्मॉल एलिमेंट मास सगळं ऍड होईल आणि काय होईल, कॅपिटल M म्हणजे मास ऑफ द होल रिजिड बॉडी. कॅपिटल M हे टॉईस कॉन्स्टंट आहे. इंटिग्रेशन ऑफ CN विथ रिस्पेक्ट टू द DM. इंटिग्रेशन ऑफ CN, आता हा सेंटर ऑफ मास आहे, अबाउट सेंटर ऑफ मास इंटिग्रेशन ऑफ CM विथ रिस्पेक्ट टू द DM घेतो. याचा अर्थ काय, ते इंटिग्रेशन 0 येईल. ठीक आहे, म्हणजे आता बघा हे मी पुसतो. ओके, सी हियर
IO इज इक्वल टू एच स्क्वेअर डीएम म्हणजे काय एम आपण लिहूया एम एच स्क्वेअर इंटिग्रेशन ऑफ डीएम काय आलं इथं लिहूया होतं इंटिग्रेशन ऑफ डीएम इज इक्वल टू कॅपिटल एम अँड इंटिग्रेशन ऑफ CN with dm is equal to 0 about center of mass integration आहे ते 0 आणि हे काय IC प्लस IC बरोबर आहे म्हणजे इक्वेशन तुम्हाला हे मिळालं आता आपण लिहूया IO is equal to IC plus MH square this is the final equation of the moment of inertia this is the final equation of the moment of inertia IO is equal to IC plus MH square आता आपण स्टेटमेंट बघूया पॅरलल ऍक्सिस थेरम साठीचं स्टेटमेंट बघा मोमेंट ऑफ इनर्शिया अबाउट एनी ऍक्सिस IO म्हणजे एनी ऍक्सिस ओके मोमेंट ऑफ इनर्शिया अबाउट एनी ऍक्सिस इज इक्वल टू सम ऑफ इच मोमेंट ऑफ इनर्शिया अबाउट ऍक्सिस पासिंग थ्रू इट सेंटर ऑफ मास about axis passing through center of mass this and product of mass of the body and square of perpendicular distance between two parallel axes this is the statement of the parallel axis theorem okay बघा परत एकदा moment of inertia about any axis is equal to sum of its mi about axis passing through center of mass and product of mass of the body and square of perpendicular distance between two parallel axes okay this is the statement of parallel axis theorem हे अशा पद्धतीने आपण पॅरलल ऍक्सिस थेरम सिंपली प्रूव्ह करू शकतो आता ह्याची काही ऍप्लिकेशन म्हणजे आपण मोमेंट ऑफ पॅरलल ऍक्सिस थेरम रिंग आणि डिस्क साठीचा मोमेंट ऑफ इनर्शिया काढताना वापरून दाखवतो म्हणजे तुम्हाला हा थेरमच परफेक्ट लक्षात येईल त्याचे नोट्स तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन तयार करा पीडीएफ स्वरूपात मी नोट्स देणारच आहे ओके पॅरलल ऍक्सिस थेरमचं स्टेटमेंट आपण काय मिळालं IO is equal to IC plus MH square इक्वेशन मिळाले ओके ना पॅरलल ऍक्सिस थेरम आपण रिंग साठी सुरुवातीला वापरूया पहिला बघूया फर्स्ट केस MI of a ring about tangent perpendicular to its plane बघा हे फार महत्वाचं आहे टँजंट कशा आहे परपॅन्डिक्युलर टू प्लेन ऑफ द रिंग त्या रिंगला टँजंट परपॅन्डिक्युलर आहे मग त्याचा मोमेंट ऑफ इनर्शिया काय येतो बघा हे ऍप्लिकेशनच आहे ऍक्च्युली MI ऑफ रिंग अबाउट टँजंट परपॅन्डिक्युलर इट्स प्लेन किंवा हे जे थेरम आहे ते थेरम वापरून आपण डिफरंट शेपचा डिफरंट बॉडीचा मोमेंट ऑफ इनर्शिया कॅल्क्युलेट करू शकतो मग MI ऑफ रिंग आहे मग मी रिंग कन्सिडर करतो कन्सिडर रिंग ऑफ मास एम रिंग आहे म्हटल्यावर त्याची रेडियस काय तर असेल स्मॉल आर एकदम थिन आहे त्यामुळे स्मॉल आर ही त्याची रेडियस आहे ॲव्हरेज रेडियस ओके बघा कॅपिटल एम मास आणि आर रेडियस ओके आता पॅरलल ऍक्सिस थेरम मी इथे वापरणार कारण मोमेंट ऑफ इनर्शिया पर रिंग अबाउट टँजंट परपॅन्डिक्युलर टू प्लेन ही रिंग आहे तर टँजंट परपॅन्डिक्युलर आहे आणि ती पण प्लेनला परपॅन्डिक्युलर आहे म्हणजे असं असणार आहे आणि म्हणून हा ऍक्सिस इथून जायला पाहिजे टँजंट परपॅन्डिक्युलर टू प्लेनचा ऍक्सिस हा ओके याला आपण म्हणूया IO ओके सॉरी IC सेंटर ऑफ मास मधून जाणारा ऍक्सिस रिंगच्या बरोबर सेंटर मधून गेलाय सेंटर ऑफ मास ऍक्सिस IC आणि याला म्हणूया IO O पॉइंट किंवा ह्याला म्हणूया C पॉइंट ह्याला म्हणूया O पॉइंट म्हणजे मोमेंट ऑफ इनर्शिया इथं असणार IC आणि मोमेंट ऑफ इनर्शिया अबाउट दिस ऍक्सिस असणार IO लेट बघा IC काय असणार MI अबाउट सेंटर ऑफ मास एक ऍक्सिस सेंटर ऑफ मास मधून गेलाय आणि दुसरा IO मला काढायचा आहे जो कॅल्क्युलेट करू शकतो आपण आणि कशाची टँजंट परपॅन्डिक्युलर टू प्लेन म्हणजे IO काय असणार MI about tangent perpendicular to plane
मग आता पॅरलल ऍक्सिस थेरम वापरा. युजिंग थेरम ऑफ पॅरलल ऍक्सिस, थेरम ऑफ पॅरलल ऍक्सिस, पॅरलल ऍक्सिस, थेरम ऑफ पॅरलल ऍक्सिस काय? IO is equal to IC plus MH square. Moment of inertia about any axis equal to sum of MI about center of mass and product of mass of the body and square of perpendicular distance between two parallel axes. ओके. आता या आमच्या फिगर मध्ये हे जे H आहे ते H इज इक्वल टू काय? R. H ची व्हॅल्यू काय? रेडियस ऑफ द रिंग. रिंगची रेडियस R आहे. म्हणजे या दोन ऍक्सिसला R एवढ्या डिस्टन्स सेपरेट केलेला आहे. IO काढायचं म्हणजे IO इज इक्वल टू IC. आणि आता आपण बघितलंय मोमेंट ऑफ इनर्शिया पर रिंग अबाउट सेंटर, मोमेंट ऑफ इनर्शिया पर रिंग अबाउट सेंटर IC. रिंगचा मोमेंट ऑफ इनर्शिया आपण काढलाय पाठीमागच्या व्हिडिओमध्ये. आपण तुम्ही बघू शकता पाठीमागचा व्हिडिओ MR स्क्वेअर. ओके, दिस इज MR स्क्वेअर, MR स्क्वेअर. ओके, MR स्क्वेअर प्लस M. H ची व्हॅल्यू काय आपल्या डायग्राम मध्ये? R आहे, ते पण ठेवूया R स्क्वेअर. MR square plus MR square. IO is equal to 2MR square. This is the moment of inertia of a ring about tangent perpendicular to its plane. Tangent कशा आहे? Perpendicular to its plane. असा हा सेंटर मधून जाणारा ऍक्सिस आणि ही टेंजेंट. तर मोमेंट ऑफ इनर्शिया किती येतो? 2MR square. पॅरलल ऍक्सिस थेरम वापरला की आपल्याला असं इक्वेशन मिळतं. ठीक आहे. तसंच आपण काय करूया? डिस्क साठीचा मोमेंट ऑफ इनर्शिया याच ऍक्सिस साठी बघूया. बघा, काय? डिस्क, मोमेंट ऑफ इनर्शिया पर डिस्क अबाउट टेंजेंट परपेंडिकुलर टू इट्स प्लेन. आता रिंगच्या ठिकाणी काय? डिस्क आहे. रिंगच्या ठिकाणी डिस्क आहे. बघा, कन्सिडर डिस्क ऑफ मास M. ओके, एक डिस्क कन्सिडर केली ज्याचा मास M एवढा आहे. दिस इज अ डिस्क, थिन डिस्क आहे. हा ऍक्सिस आहे, सेंटर मधून जातोय C पॉइंट, सेंटर ऑफ मास मधून जाणारा ऍक्सिस C. मोमेंट ऑफ इनर्शिया अबाउट दिस ऍक्सिस IC. ओके, आणि टेंजेंट कशी आहे? परपेंडिकुलर टू प्लेन. सेम, फक्त इथं डिस्क घेतलंय आपण. दिस इज टेंजेंट. ओके, त्याला पॉइंट म्हणूया O. आणि मोमेंट ऑफ इनर्शिया अबाउट दिस ऍक्सिस IO. M मास आहे आणि R रेडियस आहे. या डिस्कची रेडियस काय? कॅपिटल R एवढे. आणि म्हणून आमच्या डायग्राम मध्ये काय? H इज इक्वल टू R. सेमच. ओके, मग लेट टेंजेंट परपेंडिकुलर टू डिस्क तेच काढायचं असेल. लेट IC काय? MI ऑफ अ डिस्क अबाउट सेंटर ऑफ मास. ओके, IO काय? MI ऑफ अ डिस्क about MI of a disk about tangent perpendicular to plane. Tangent कशी आहे? perpendicular to plane. plane ला perpendicular tangent आहे. using parallel axis theorem, parallel axis theorem, using theorem of parallel axis and parallel axis theorem. Theorem of parallel axis काय? IO is equal to IC plus MH square. IO आपल्यालाच काढायचं आहे म्हणजे अबाउट टेंजेंट. IC मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ अ डिस्क अबाउट सेंटर ऑफ मास. डिस्कच्या सेंटर मधून जर ऍक्सिस जात असेल तर मोमेंट ऑफ इनर्शिया किती असतो? IC is equal to half MR square. हे डिस्क साठी इक्वेशन आहे, हे रिंग साठीचं इक्वेशन आहे. दिस इज फॉर डिस्क. ओके, आणि दिस इज फॉर रिंग. हे आपण बघितलंय मगाशी. ओके, हाफ MR स्क्वेअर हे आपल्याला माहिती आहे. आपण ठेवूया हाफ MR स्क्वेअर प्लस M. H ची व्हॅल्यू काय? R, रेडियस ऑफ डिस्क R स्क्वेअर. बघा, हाफ MR स्क्वेअर प्लस MR स्क्वेअर काय येईल? IO इज इक्वल टू MR स्क्वेअर प्लस 2MR स्क्वेअर डिवायडेड बाय 2. सिंपल केलो म्हणजेच IO काय येईल? इकडे लिहूया. IO इज इक्वल टू MR स्क्वेअर प्लस 2MR स्क्वेअर. 3MR स्क्वेअर बाय 2 म्हणजेच 3/2 MR स्क्वेअर. दिस इज द मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ अ
डिस्क अबाउट टँजेंट परपेंडिक्युलर टू इट्स प्लेन. अशा प्रकारे आपण पॅरलल ऍक्सिस थेरम वापरून बघितलं. आता तुमच्या लक्षात आलं असेल की पॅरलल ऍक्सिस थेरम आपण कशा प्रकारे वापरून डिफरंट शेपच्या रिजिड बॉडीचा मोमेंट ऑफ इनर्शिया आपण कॅल्क्युलेट करू शकतो. ओके, ठीक आहे. आता परपेंडिक्युलर ऍक्सिस थेरम आहे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण परपेंडिक्युलर ऍक्सिस थेरम आणि त्याची काय ऍप्लिकेशन सुद्धा बघूया आणि रेडियस ऑफ गायरेशन कसं कॅल्क्युलेट करायचं ते सुद्धा आपल्याला बघता येईल. ठीक आहे. नेचर फिजिक्स नावाचं आपलं युट्यूब चॅनल आहे. त्या चॅनलचं बेल बटन दाबून तुम्ही त्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन जे व्हिडिओज तुम्हाला मिळतील ते तुम्हाला नोटिफिकेशन त्याचे मिळत जातील. ठीक आहे. थँक्यू.